Okay, so now we discuss in details of cryptograms. It is the first topic we are discussing. Last topic, the introduction of cryptograms, what is meant by classification, all these details you very well understand in the terms of cryptograms. Okay, so we will start the exact study or exactly known of cryptograms. So cryptograms are lower plants like organism that reproduce by spore. We already said that is the flowerless or seedless plants, ज्याला फुलं लागत नाहीत किंवा बिया लागत नाहीत अशा झाडांना तुम्ही काय म्हणणार आहे, क्रिप्टोगॅम्स. ओके, समजलं. सो दे आर सिंपल प्लांट्स लाईक अल्गी, शेवाळ, मॉसेस, ferns which do not produce flower, fruit and सीड्स. म्हणजे त्या झाडांना अशा प्लांट्सला फळं लागत नाहीत, फुलं लागत नाहीत किंवा काय म्हणून आपण त्याला सीड्स लागत नाहीत अशा झाडांना मराठीमध्ये स्पष्ट भाषेत काय सांगणार तुम्ही, क्रिप्टोगॅम्स. लक्षात येईल डेफिनेशन. क्रिप्टोगॅम्स मीन्स these plants are flowerless or seedless plant. They do not produce flower, fruits and seeds. So we understand the characteristics of cryptogams. Now we are discuss, that is the we see that very well, thallus, spirogyra and hostels. These are very example, basic example of cryptograms. Which is the character, त्याच्यामध्ये कोणती कॅरेक्टर आहेत की ज्यामुळे आपण त्यांना क्रिप्टोगॅम्स म्हणू. सो फर्स्ट कॅरेक्टर, क्रिप्टोगॅम्स डू नॉट बिअर फ्लावर अँड सीड्स. पहिलं कॅरेक्टर परत परत तेच आहे. म्हणजेच काय तर क्रिप्टोगॅम कोणतेही फळं आणि फुलं तयार करू शकत नाही. दॅट इज द फर्स्ट कॅरेक्टर. सेकंड कॅरेक्टर काय, दे रिप्रोड्यूस थ्रू स्पोर. त्यांचं रिप्रोडक्शन कशा मार्फत होणार आहे तर ओनली थ्रू स्पोर. देन दे नीड मोस्ट एन्व्हायरमेंट टू सर्वाइव्ह. तर मॉइस्ट एन्व्हायरमेंट म्हणजे काय, आता सगळं वातावरण कसं आहे, पावसाळ्याचं आहे, बरोबर आहे का. म्हणजे काय, दमट. म्हणजे ह्या वातावरणामध्ये सगळं जमिनीवर काय वाढतं, शेवाळ वाढतं. म्हणजे दे क्रिप्टोगॅम्स आर नीड टू मॉइस्ट एन्व्हायरमेंट टू सर्वाइव्ह. ओके. देन ईस्ट, क्लॅमिडोमोनास, नॉस्टॉक, अल्थ्रॅक्स, स्पायरोगारा, ferns, mosses, liverbirds, hornbirds and horntails are very, this is the basic of cryptogams, that is the examples. Okay, you understand. yeast, तुम्ही बेकरीमध्ये yeast मिळते ती, इट इज ऑल्सो बॅक्टेरिया. नॉस्टॉक पावसाळ्यामध्ये जे मी बघितलं असेल, जिथं जिथं भाताचं केलं असेल तिथं तुम्हाला नॉस्टॉक वाढलेलं बघायला मिळेल. अल्थ्रॅक्स, स्पायरोगारा तुम्ही तळ्यात फिरायला गेला तर तुम्हाला ते बघायला मिळतं. शेवाळाचं विहिरीत बघायला मिळतं. म्हणजे these are the common example of cryptogams. Okay, then आता ह्याचं क्लासिफिकेशन. अगेन द क्रिप्टोगॅम्स, यू अंडरस्टँड हाऊ टू डिवाइड. क्लासिफिकेशन ऑफ क्रिप्टोग्राम इज अ व्हेरी इम्पॉर्टंट टास्क फॉर एक्झाम. एक्झामला परीक्षेला विचारू शकतात ते क्लासिफिकेशन ऑफ क्रिप्टोग्राम्स. तर लक्षात ठेवायचं कसं, तर फर्स्ट थॅलोफायटा, सेकंड ब्रायोफायटा अँड थर्ड वन इज द टेरिडोफायटा. आता याच्यामध्ये आपण प्रत्येक पॉइंट हा इन डिटेल डिस्कस करू. सो फर्स्ट थॅलोफायटा. What is meant by thallophyta? Thallophyta, commonly called as the, they include whose body is not differentiate into root, stem and leaves. म्हणजे thallophyta तुम्ही कुणाला म्हणणार आहे की त्याच्यामध्ये तुम्ही त्याचा रूट काय, स्टेम काय आणि लीव्स काय याचा फरक करू शकत नाही, अशा गोष्टीला तुम्ही थॅलोफाइट म्हणणार आहे. सो दॅट इज प्लांट बॉडी इज अ थॅलस. थॅलस म्हणजे तुम्ही कुत्र्याची छत्री पावसाळ्यात बघितली ना, त्याचा आकार कसा आहे, थॅलस, थॅलॉइड स्ट्रक्चर आहे. So thallophyta is subdivided into two parts. Which are the two parts? First one is the algae and second one is the fungi. Okay. So in details, the first understand the algae. समुद्री शेवाळ, तुम्ही नदीतलं शेवाळ बघितलं असेल, तुमच्या पाण्यामध्ये वाढणारं शेवाळ बघितलं असेल, भाताच्या क्षेत्रामध्ये वाढणारं शेवाळ. These are various types of algae. Okay. So they are mostly found in water, moist places are well lightened area. They contain chlorophyll. The cell wall is made up of cellulose. Example some of algae, that is the old wax, Olthrax and Spirogara is the basic example of algae. Then fungi. आता तुम्हाला फंजाई म्हणजे ब्रेड समोर आला असेल, ब्रेड 4 दिवस तसंच राहिला घरात, पावसाळ्यात दिवस आहे त्याच्यावर काय वाढणार आहे, फंगस ग्रोथ होणार आहे. कांदा घरात पडून राहिला पावसाळ्यामध्ये, कांद्यावर काय होतं, ऍस्परजिलस ग्रो होतो. दॅट इज आर फंजाई.
That is the what is the peculiar character of fungi? The most multicolor except yeast they grow in moist and dark places. They lack of chlorophyll. त्याच्यामध्ये chlorophyll असतं का फंजामध्ये नसतं, बरोबर आहे. chlorophyll absent असतं. So cell wall is made up of fungus. कशाने बनलेलं आहे? सेल्युलोज अँड कायटिन. परीक्षेला ऑब्जेक्टिव्ह जर असेल तर हे महत्वाचं आहे. तर सेल वॉल हे कशापासून बनवतात त्याचं फंगाच्या याचं chitin. That is the important part. Cell wall is made up of fungi is developed from chitin. An example of mushrooms, mucus and yeast are basic example of fungi. Then next point which one is the bryophyta. What is the bryophyta? That is seedless non-vascular plant. मी काय म्हणतोय बघा, सीडलेस, त्याला काय नाहीत सीड्स नाहीत, पण हे काय म्हटले vascular plant. आता vascular and non-vascular, that is the difference we study in last year, last semester. I know very well at the time of starting of corona, at the end of college we will discuss the particular 2 points, vascular and non-vascular group. Okay, that time you remind your memory in just 2 to 3 months ago. Okay, you understand very well. Then bryophyta is the simple and plants undifferentiated plant body. They include plants such as mosses, liverworts and hornworts. तुम्हाला दिसतंय का खाली? पहिलं बघा हे मॉसचं चित्र आहे, दुसरं हे लिव्हरवर्ट्स आणि हॉर्नवर्ट्स आहेत. म्हणजे शिंगासारखं दिसते. हॉर्न म्हणजे शिंग, बरोबर आहे का? त्याच्यासारखं त्याचं स्ट्रक्चर दिसतंय. म्हणजेच दीज आर बेसिक एक्झाम्पल ऑफ ब्रायोफाइट. आता ब्रायोफाइटचं कॅरेक्टर कशावरून त्याला ब्रायोफाइट म्हटलं जातं? इथं बघा चित्रामध्ये दिसेल तुम्हाला आता. सो दे आर फाउंड इन मॉइस्ट कूल शेडी प्लेसेस. तू कुठं सापडतात? जिथं दमट वातावरण आहे, जिथं थंड वातावरण आणि जिथं सावली जास्त आहे. म्हणजे कुठं सापडेल? नदीच्या काठाला, ओढ्याच्या काठाला किंवा दाट जंगलामध्ये तुम्हाला अशा प्रकारचं ब्रायोफाइट्स बघायला मिळतं, बरोबर आहे का? सो दे आर नोन अँफिबियन प्लांट्स ॲज नीड वॉटर फॉर रिप्रोडक्शन. म्हणजे ह्या प्लांटला त्यांचं रिप्रोडक्शन करण्यासाठी कशाची गरज आहे? वॉटरची गरज आहे. गेल्या वर्षी जे ट्रिपला आलं त्यांनी बघितलं असेल की आपण पाटणा देवीच्या तिथं डोंगरामध्ये गेल्यानंतर तिथं तुम्हाला हे बघायला मिळतं प्लाजोकॅस्मा. दिसते का प्लाजोकॅस्मा चित्रामध्ये? सो दॅट इज द ब्रायोफाइट. काय तिथे दिसते? कारण तिथं काय होतं? धबधबा होता. म्हणजे त्यांना त्यांच्या रिप्रोडक्शन करण्यासाठी कशाची गरज आहे? त्या झाडांना त्यांना सतत पाण्याची गरज आहे. सो दॅट इज द ecotype or that is the habit of the particular plant, that is the in group involved in the bryophyte. Okay, so the plant body is a leaf like thallus except moss. That is the example liverworts, moss, hornworts and riccia. So these bryophytes are very known. These bryophytes divided into the 3 phyla. लक्षात ठेवा, bryophytes हे 3 phyla मध्ये डिवाइड झाले. First is the Marcantiophyta, means liverworts, example Riccia and Marcantia. Okay, लक्षात घ्या. Then Anthophyrophyta, that is the hornworts. It is the example of Anthoceros. And third common is the bryophyte, means moss. That is the very known cheval. That is the example of Funaria. दिसते का मॉस आणि त्याला खाली फ्युनेरिया लागलेले आहेत. हा लिव्हर्ड वर्ड्स आहेत आणि हॉर्न वर्ड्स आहेत. ओके, सो नेक्स्ट ग्रुप इज द टेरिडोफाइट्स. बघा तुम्ही ग्रुप काय काय शिकत आलाय. पहिल्यांदा थॅलोफाइट समजलं, नंतर फंजाय समजून घेतलं, नंतर ब्रायोफाइट समजून घेतलं आणि आता काय समजून घेता तुम्ही? टेरिडोफाइटा. सगळे प्लांट एक 1 बाय 1 तुम्ही समजून घेताय. सो दॅट इज नोन ॲज अ विंग प्लांट्स. याला काय म्हटलं जातं? फर्न सुद्धा म्हटलं जातं. फर्न म्हणजे कोंबडीचं जसं आपलं पीस असतं तसं मोराचं पीस असतं, त्याला काय म्हणतो आपण? फर्न, बरोबर आहे का? पीस. सो दॅट टाइप्स, दॅट इज द नेचर लाईक अ पीस, दॅट्स कॉल्ड ॲज द विंग प्लांट्स. किंवा त्याला विंग प्लांट्स असं सुद्धा म्हटलं जातं. बट दॅट इज द व्हेरी इम्पॉर्टंट कॅरेक्टर, दे आर सीडलेस. त्याला सीड्स लागत नाहीत, पण ते काय व्हॅस्क्युलर प्लांट्स आहेत. त्याला रूट आहेत, शूट आहे, सगळं आहे, पण ते काय व्हॅस्क्युलर प्लांट्स. That is the very basic difference in other plant, bryophyte and other. We studied last remind point. Yes, pteridophyte, bryophyte. Okay, and next we understand the cryptogams. Okay, in cryptogams, thallophyte, fungi, they are very different from pteridophyte because pteridophyte is the vascular plants. So, but very
important character of cryptogamy. Which is the important character of cryptogamy? Seedless plant. Okay, that's called as the cryptogams. So that's why they are classified including the cryptogams. So they are most advanced cryptogams. मात्र हे cryptogams मधलं advanced type म्हणून या ब्रायोटेरोडोफाइटला ओळखलं जातं. So vascular tissue present in the body. Which are the vascular tissue? आता तुम्हाला माहिती आहे गेल्या वर्षी काय शिकवले ते vascular tissue आहेत. Phloem, xylem. That is the basic things in last year study well. That is the seedless of vascular plant. Okay. So these are examples. Fern. That is the seed at first fern, azolla, marcia, lycopodium, horsetails, and that is the common example you know very well of xylellus. There are not of bryophyte, but they are showing these pictures. But there are observed in a near of the our college also you find that very well. Okay. So this such a pteridophytes observed mostly in our Nasik district, Igatpuri. Then you go to Anjaneri. There are observed various type of pteridophytes in the middle of the forest. Okay. Then pteridophytes are divided into the again 4 parts. Which are the 4 parts? The pteridophyte, that is the first group, Xylophyta. P silent आहे तिथं बघा. P xylophyta. Xylophyta, that is the xylotum. Then second is the Lycophyta. That is example of Lycopodium. Okay. Then Selaginella. Then Phenophyta. That is the hostel and equisetum. These are the very basic example. Understand, very important, because pteridophytes are always asking for exam. Which are the 3 groups or which are the 4 phyla of the pteridophyte? That time you reminder for 4 group very well. First group is the Xylophyta. Example Xylotum. Second is the Lycophyta. Example is Selaginella, Lycopodium. Third one is the Phenophyta. Example hostel and equisetum. And fourth one is the pteridophyta is the pulse and Nephrolosis. Pteris, Dipteris is the basic example of Pteropteris. Okay. Then next is a very important part or aspect, that is the phanerogams. Okay. So in phanerogams, opposite of cryptogams. Why? Because Greek phanerogams, that is the visible gemini to marry. Okay. So you understand, visible means you can easily observe. तुम्ही बघू शकता उघड्या डोळ्याने. And they are marry means that are the reproduction, that is called as the sperm. We are involved the sperm in a reproduction, that's called as the spermatophyta. Okay. So they prepare their own food. त्याचं काय एक्झाम्पल आहे किंवा त्याचं बेसिक कॅरेक्टर काय? स्वतःचं अन्न स्वतः तयार करतं. Spermatophyta, they prepare own food. Then bear flowers to different structures and colors. They are also bear seeds. They have well developed reproductive system. लक्षात येते का काय म्हणतो मी? तर bear flowers, त्याला काय लागतात? फुलं लागतात. त्या फुलांचे वेगवेगळे कलर तयार होतात आणि त्याला वेगवेगळे बिया लागतात म्हणून. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय, तर त्याच्यामध्ये त्याची रिप्रोडक्टिव्ह काय सिस्टीम ही वेल डेव्हलप्ड आहे. दॅट इज द peculiar characteristics of the phanerograms. Okay. Then I can understand the classification of phanerograms. हा चार्ट खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही हा चार्ट लिहून घ्यायचा तुमच्या वहीमध्ये. ज्यावेळेस तुमच्यापाशी नोट पोहोचेल त्यावेळेस तुमच्या वहीमधली नोटबुक मध्ये हा चार्ट असणं खूप गरजेचं आहे. इट इज द बेसिक चार्ट्स. Phanerograms, that is the flowering plants. There are again 2 groups, gymnosperm and angiosperm. You know very well gymnosperm is the naked seed. Example Cycas and Pinus. Okay. Then angiosperm, there are also 2 groups, monocotyledon and dicotyledon. In monocotyledon you know very well. Example, plants have seeds with 1 cotyledon. गहू बघितला असेल, ज्वारी बघितला असेल, wheat बघितला असेल, that is the monocotyledon. And dicotyledon, that is the they are having seeds with the 2 cotyledon. तुमचं शेंगदाणा घ्या, ग्राम घ्या, बरोबर आहे, त्याला 2 cotyledon असतात, that is the dicotyledon. Next, very well, the group of phanerograms. After the group is the first group. There are gymnosperm, angiosperm. There are the first group we study the gymnosperm. So they are naked seed. दिसतंय का चित्रामध्ये? किती स्पष्ट चित्र दिसतंय बघा, किती छान आहे. Naked seed plants as their
सीड आर नॉट इन्क्लोज्ड इन अ फ्रूट. फ्रूटच्या मध्ये सीड हे असतात का? बंद नाही. ते सीड कसे असतात? दे आर विजिबल टू एनीवन. उघड्या डोळ्याने ते दिसतात आणि उघडेच असतात. दॅट्स वाय नेकेड सीड. विच आर द कॅरेक्टर ऑफ जिम्नोस्पर्म? दे डू नॉट प्रोड्यूस फ्लावर अँड फ्रुट्स. बघा किती महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यामध्ये तर बिया तयार होत आहेत, सीड तयार होत आहेत, पण ते फ्लावर तयार करत नाहीत आणि फ्रूट तयार करत नाहीत. म्हणजे विचार करा, फुलं लागत नाहीत, फळं लागत नाहीत, पण बिया तयार होतात. It is the basic important and magical character of the gymnosperm. So they would trees life for many years. तुम्ही जर बघितलं तर जिम्नोस्पर्मची लाईफ ही तुमच्या आमच्या लाईफपेक्षा जास्त असू शकते. 100 वर्षाचे सुद्धा आहेत. त्याच्यापेक्षा जास्त जगू शकतात आणि ते खूप जिवंत राहू शकतात आणि आहेत सुद्धा पृथ्वी तलावर जुने. सो प्लांट बॉडी इज डिफरन्शिएटेड इनटू द रूट, स्टेम अँड लीव्स. त्याची प्लांट बॉडी ही 3 प्रकारात डिव्हाइड केली जाते. कोणत्या? रूट मध्ये, स्टेम मध्ये आणि लीव्स मध्ये. ओके. सो सायकस, स्पियर अँड डेंड्रोस इज द एक्झाम्पल ऑफ द कॅरेक्टर ऑफ द जिम्नोस्पर्म. आता बघा किती छान चित्र दाखवलं जिम्नोस्पर्म मध्ये. बघितलं का हे? जे आहे, एरॅकोरिया आहे. देर आर कॉमन एक्झाम्पल्स. So gymnosperms are generally divided into the again 4 distinct divisions. Which are the divisions? That is the Castellophyta, that is the Cycas, Coniferophyta, that is the Pinus, Cardus, Gingophyta, that is the Mandarin trees, and Genopsida, that is the Nitum, is the basic example of a gymnosperm. आता सगळ्यात महत्वाचा आणि इम्पॉर्टंट पॉइंट विच इज द अँजिओस्पर्म. सो अँजिओस्पर्म आर द लार्जेस्ट ग्रुप अमंग द ऑल द ग्रुप ऑफ प्लांट्स. अँजिओस्पर्म हा सगळ्यात मोठा ग्रुप आहे पृथ्वी तलावरचा. कारण 80% ग्रीन झाडं सगळी आहेत ते कोणत्या ग्रुपमध्ये आहेत? तर सगळी झाडं अँजिओस्पर्म ग्रुपमध्ये आहेत. सो दॅट इज द फाउंड इन व्हरायटीज ऑफ हॅबिटॅट्स. त्याच्यामध्ये खूप असं व्हॅरिएशन आपल्याला बघायला मिळतं. So angiosperms are the very peculiar characteristics of the angiosperm. You know very well. They are autotrophs. You know autotrophs? What is mean by autotrophs? Yes, autotrophs means production of own food material by chlorophyll. Okay, that's called autotrophs. स्वतःचा अन्न स्वतः तयार करतात. That's called autotroph. There are enclosed inside the fruits. Plants of the group grow in a different habitat. त्यामध्ये कोणकोणत्या हॅबिटॅटमध्ये? हायड्रोफाइट्स म्हणजे जिथं पाणी ठिकाणी सापडेल, मेसोफाइट्स जिथं मध्ये जिथं पाणी कमी असेल अशा ठिकाणी सुद्धा सापडतात, जिथं काहीच पाणी नाही झिरोफाइट अशा ठिकाणी सापडतात, काही इपिफाइट्स आहेत. ठीक आहे, असं त्याच्यामध्ये चेंजेस आहेत. सो अँजिओस्पर्म फर्दर डिवाइड इंटू 2 क्लास, मोनोकॉटिलॉन, डायकॉटिलॉन. मोनोकॉटिलॉनची वैशिष्ट्य कुठली आहेत? तर ओनली वन कॉटिलॉन, फायब्रस रूट सिस्टीम आहे त्याच्यामध्ये, लॉंग नॅरो लीव्ज आहेत, पॅरलल व्हेनेशन आहे. तुमच्यासमोर लगेच मक्याचं झाड आलं असेल, मका म्हटलं की त्याला लगेच त्याच्यासमोर पानाच्या समोरच्या रेषा कशा असतात? त्याच्या स्ट्रेट असतात. एक्झाम्पल गहू बघा, राईस बघा, बार्ली, शुगर केन, मेज, बांबू, ऑल दीज आर मोनोकॉटिलॉन. कॉमन एक्झाम्पल आहे. 2 लीव्ह सीड्स. आता याच्यामध्ये लिंबूचे तुम्ही कागदीतले 2 भाग होतात, त्याच्यामध्ये सीड्स असतात. ब्रॉड लीव्स, रेटिक्युलेट व्हायनेशन आहे त्याच्यामध्ये, रूट सिस्टीम, टॅप रूट आहे. हे सगळं बीएचएल झालेलं आहे, कॉमन आहे. As example है mustard, orange, mango, that is the dicotyledon. So this is the today all the first topic of the pure PhD, that is the cryptograms, are covered in the 2 lectures, and after 2 lectures we will discuss next topic in details of theory group. Okay, thank you student.